इथे आपण डबल फर्टिलायझेशन स्टार्ट केलं होतं. दॅट्स अ डबल फर्टिलायझेशन. हियर इज द इट इज अ कॉम्प्लेक्स प्रोसेस अँड इट इज डिस्कवर बाय दिस नॉसिन साइंटिस्ट हू फर्स्ट दे डिस्कवर दिस डबल फर्टिलायझेशन इन टू प्लांट. दॅट्स अ लिलियम अँड फ्रिटिलारिया. दिस अ लिलियम लिली प्लांट्स अँड दिस अ फ्रिटिलारिया. टू स्पीसीजमध्ये ते डबल फर्टिलायझेशन घडून आलेलं आहे. नेक्स्ट वन इज आफ्टर द पोलन हॅज अ रीच द सर्फेस ऑफ स्टिग्मा. जसं आपण पाहतो की पोलन ग्रेन जर्मिनेट होतात स्टिग्माच्या सर्फेसवर. इट ॲब्सॉर्ब न्यूट्रिशन अँड वॉटर, गेट हायड्रेटेड अँड इट फॉर्म दी पोलन ट्यूब. अँड दिस इट जर्मिनेट टू फॉर्म दी पोलन ट्यूब. अँड देन विच पेनिट्रेट थ्रू द स्टिग्मा. स्टिग्मामधून तो पेनिट्रेट व्हायले. इट पेनिट्रेट थ्रू दी स्टिग्मा अँड देन थ्रू दी स्टिग्मा इट ट्रान्सफर थ्रू दिस स्टाइल ओहोरी चेंबर अँड देन इंटर्स ओहोल्स. नाव दिस इज द वे ऑफ द ट्रान्समिशन ऑफ दिस पोलन ट्यूब. हे आपण पोलन पिस्टन इंटरॅक्शनमध्ये सुद्धा पाहिलं होतं. देन नेक्स्ट वन द ग्रोथ ऑफ दिस पोलन ट्यूब इज गार्डेड बाय द केमिकल सिक्रेट बाय द सिनर्जिट्स. आता आपण पाहतो की समजा स्टिग्मावर हा पोलन ट्यूब फॉर्मेशन झालेला आहे. पोलन ट्यूब हा स्टिग्मावर फॉर्मेशन झालेला आहे. पोलन ट्यूब फॉर्मेशन झाल्यानंतर त्याला कुठपर्यंत जायचं आहे, एम्ब्रियो सॅकपर्यंत. अँड देन एम्ब्रियो सॅकपर्यंत जाण्यासाठी त्याला गाईड करत असतो. तो गाईड करतो कोण? दॅट्स अ केमिकल सिक्रेटेड बाय दिस केमिकल सिक्रेटेड बाय दी सिनर्जिड सेल. या सिनर्जिड सेल केमिकल सिक्रेट करतात. त्या केमिकल सिक्रेट झाल्यानंतर त्या स्टाईलमध्ये ते पोलन ट्यूब त्या केमिकलच्या डायरेक्शनने अट्रॅक्ट होतात अँड दिस ट्रान्सफर थ्रू द डायरेक्शन टू द सिनर्जिड सेल. सिनर्जिड सेलकडे ट्रान्सफर होतात. हाय का पोलन ट्यूब, म्हणजे पोलन ट्यूबला कुठं जायचं नेमकं हे कोण ठरत असते? ती सिनर्जिड्स त्याला अट्रॅक्ट करत असते. कुठं एक सेल दोन सिनर्जच्या मतात एक सेल आहे तर त्या एक सेलकडे अट्रॅक्ट करत असते. हा एक आहे पोलन ट्यूब फॉर्मेशन. देन इट युजली ओहोल्स. आता हे जनरली आपण जो पाहतो की जनरली ट्रान्सफर होते ते कसे जाते, मायक्रोपाईल रिजनमधून. तिस मायक्रोपाईल रिजनमधून तो पोलन ट्यूब एंट्री करत असतो. नाउलेट इज दे. आता हे दिस अ ओहोल्स. दिस पोलन ट्यूब ऑकर्स द ब्लॅक कलर. दिस आपला पोलन ट्यूब आणि ते हे खालचा मायक्रोपाईल रिजन आणि वरचा चराजल रिजन. दिस इज द चराजल रिजन, दिस इज अ मायक्रोपाईल रिजन. खालसा हे दोन आहे ते एंट्री आहे. पोलन ट्यूबची एंट्री जनरली होते ती मायक्रोपाईल रिजनमध्ये. पण त्याला आपण जे पाहतो की एंट्री ऑफ पोलन ट्यूब इन ओहोल्स आर थ्री वे. तीन वेनं एंट्री होत असते. त्याला थ्री वे ऑफ ट्रान्सफर ऑफ दिस पोलन फ्रॉम दिस स्टिग्मा इन टू स्टाईल. स्टाईल झाल्यानंतर या ओहोल्समध्ये पोलन ट्यूबची एंट्री तीन डायरेक्शन आहे. त्याला तीन मार्ग आहेत जाण्याचे. एक पहिला जो आहे थ्रू मायक्रोपाईल. मायक्रोपाईल म्हणजे खालचा जो छोटा पार्ट आहे दिस मायक्रोपाईल. या मायक्रोपाईल रिजनमधून जे आहे इथे हा मायक्रोपाईल दिस मायक्रोपाईल रिजनमध्ये आहे. त्याला म्हणतो आपण पोरोगॅमी. हे वर्ड इम्पॉर्टन्स आहेत. पोरोगॅमी मीन्स ट्रान्सफर ऑफ पोलन एंट्री ऑफ पोलन ट्यूब थ्रू दी मायक्रोपाईल एंड इज नोन ॲज द पोरोगॅमी. इज अ फर्स्ट वन. देन सेकंड वे काय, द पोलन ट्यूब इंटर थ्रू दिस चलाजल एंड. दिस इज द चलाजल एंड. दिस वन इज अ चलाजल एंड. त्या चलाजल एंडमधून पोलन ट्यूबची एंट्री होते अँड ती इंटर झाल्यानंतर ते एग्स सिनर्जीच्या जवळ असल्या एग सेलपर्यंत पोलन ट्यूब ट्रान्सफर होते. म्हणजे याची ही डायरेक्शन कोणती आहे, थ्रू दी चलाजल एंड. पहिल्या याच्यात होती डायरेक्ट मायक्रोपाईल रिजन, वरून खाली येतात आणि मायक्रोपाईल एंडमधून तो ट्यूब इंटर होते. त्याला पोरोगॅमी म्हणतात. आणि जे चलाजल एंडमधून डायरेक्ट एंट्री करते आणि पोलन ट्यूब एंट्री करते सिनर्जीकडे और एक सेलकडे, त्याला आपण म्हणतो चलाजोगॅमी. थर्ड वन, काही पोलन ट्यूब हे एंट्री करतात या इंटुग्युमेंट्स. आपण पाहिलं की हा एम्ब्रियो सॅक आहे. एम्ब्रियो सॅकच्या बोलताना न्यूसेलस आहे. न्यूसेलसच्या बाजूला हे इंटुग्युमेंट आहे. इनर इंटुग्युमेंट्स, दिस आउटर इंटुग्युमेंट्स. नाव यातून ते एंट्री करत असतात. म्हणजे त्याला म्हणतो आपण द ट्रान्स एंट्री ऑफ पोलन ट्यूब थ्रू दी इंटुग्युमेंट्स इज नोन ॲज अ मिझोगॅमी. तीन लागायचं, पोरोगॅमी, चलाजोगॅमी अँड मिझोगॅमी. पोरोगॅमी मीन्स एंट्री ऑफ पोलन ट्यूब थ्रू मायक्रोपाईल रिजन. दॅट नोन ॲज अ पोरोगॅमी. एंट्री ऑफ पोलन ट्यूब थ्रू द चलाजोगॅमी इज नोन ॲज चलाजोगॅमी अँड एंट्री ऑफ पोलन ट्यूब थ्रू दी इंटुग्युमेंट्स इज नोन ॲज अ मिझोगॅमी. हे असे तीन टाईपचे आहेत. पण जनरली मॅक्झिमम जे टाईप होत असते ते मायक्रोपाईल एंडमधून तो ट्रान्सफर होत असते. दिस आर थ्री डायग्राम. पोरोगॅमी, दिस वन इज अ पोरोगॅमी डायग्राम. हे चलाजोगॅमी अँड
मेसोगैमी, थ्री टाइप्स. नेक्स्ट वन, आता डबल फर्टिलाइजेशन होता हा तीन टाइप में है. आता समझा एंट्री के लिए सपोज दिस इज दी पोलन ग्रेन, नाउ दिस वन इज अ पोलन ग्रेन, नाउ दिस फॉर्म द पोलन ट्यूब, इज अ पोलन ट्यूब विच इंटर थ्रू द स्टाइल्स इन टू दी टूवर्ड्स द एम्ब्रियो सैक एंड देन इट इंटर्स इन टू दी एम्ब्रियो सैक. ठीक है. नाउ दिस पोलन ट्यूब कैरिंग मेल गैमेट्स पेनिट्रेट इन टू दी सिनर्जिड्स, या जे इथे खाली आहे खाली सिनर्जिड्सपर्यंत तो एंट्री केल्या. आता ह्या एंट्री केल्यानंतर वॉटरी कंटेंट ऑफ सिनर्जिड्स आर ॲब्सॉर्ब बाय पोलन अँड देन आता हा वॉटरी कंटेंट सिनर्जिड सिनर्जिड सेल इथं आहे का. सपोज हिज हिअर इज अ सिनर्जिड सेल, इथे आपल्या सिनर्जिड सेल्स आहे. सिनर्जिड सेल्स ॲब्सॉर्ब बाय पोलन ट्यूब वॉटरी कंटेन ऑफ सिनर्जिड, सिनर्जीचं वॉटरी कंटेन कोण ॲब्सॉर्ब करते, पोलन ग्रेन. या सिनर्जी सेलचं काही वॉटरी कंटेन आहे, पोलन ग्रेन इथं पोलन ट्यूब ॲब्सॉर्ब करायले विच देन रप्चर. म्हणजे आता हा पोलन ट्यूब इथं सिनर्जिड सेलपर्यंत आलेला आहे, सिनर्जिड सेल आल्यानंतर सिनर्जिडनं काही ते वॉटरी कंटेन आहे तो पोलन ट्यूबला ॲब्सॉर्ब केला आणि स्वतः पोलन ट्यूब इथं रप्चर झाली म्हणजे ब्रेक झाली, तुटली तिथे. तुटल्यानंतर काय म्हणजे विच रिलीज देअर कंटेन इन, आता ह्या पोलन ट्यूब इथं रिलीज झाली आहे, या ठिकाणी पोलन ट्यूब हे रप्चर झाली आहे, पोलन ट्यूब इथं रप्चर झाली. रप्चर झाल्यानंतर दे दिस रिलीज कंटेन इन्क्लुडिज नॉन मोटाईल मेल गॅमेट्स, इथं नॉन मोटाईल मेल गॅमेट्स आहेत, ते मेल गॅमेट्स इथे रिलीज करते, या ठिकाणी मेल गॅमेट्स हे रिलीज करते. नाव दिस आफ्टर दिस नॉन मोटाईल म्हणजे न हालचाल न करणारे त्या पोलन ट्यूबमध्ये असणारे. नाव ॲज नॉन मोटाईल मेल गॅमेट्स विच कॅरीड थ्रू दिस पोलन ट्यूब इज नोन ॲज, आणि याच प्रोसेसला म्हणतो आपण समजा दिस नॉन मोटाईल मेल गॅमेट्स कॅरीड थ्रू दिस पोलन ट्यूब इज नोन ॲज अ सिफोनोगॅमी, सिफोनोगॅमी दॅट मीन्स नॉन मोटाईल मेल गॅमेट्स आर कॅरी थ्रू द हॅलो पोलन इज नोन ॲज अ सिफोनोगॅमी दॅट इन्श्युअर फर्टिलायझेशन टू टेक प्लेस, फर्टिलायझेशन करण्यासाठी इथं आलेले असतात सिफोनोगॅमी, या पोलन ट्यूबमधून तो ट्रान्सफर होत असतात. आता पुढे काय होईल, देर इज अ सिनगॅमी, देर इज ऑकरन्स ऑफ सिनगॅमी. सिनगॅमी म्हणजे काय, सिनगॅमी आणि ट्रिपल फ्युजन दोन प्रोसेस होत असतात, कारण इथं डबल फर्टिलायझेशन म्हणजे दोन वेळेस न्यूक्लियस, दोन न्यूक्लियस दोन वेगवेगळ्या ठिकाणी युनियन होत असते. फर्स्ट वन इज अ सिनगॅमी, सेकंड इज अ ट्रिपल फ्युजन, इज टू इव्हेंट्स ऑकर इन द फ्लॉवरिंग प्लांट्स. आता फर्स्ट वन इज सिनगॅमी म्हणजे काय, इज वन ऑफ द हॅप्लॉइड मेल गॅमेट, समजा याच्यात हे एक हॅप्लॉइड मेल गॅमेट आहे पहिला, तो कोणासोबत फ्युजन होईल, मधातले जे एक एक सेल असते, एक सेल कुठं असते सिनर्जिड सेलच्या दोन सेल साईडला, आता सेंट्रल सेंट्रली सेल असते ते सिनर्जिड सेल, ते सिनर्जिड सेलमध्ये ते फ्युजन होते, सॉरी एक सेल मधात एक सेलमध्ये सोबत फ्युजन होते. वन मेल गॅमेट फ्युजेट विथ द एक सेल इज नोन ॲज अ सिनगॅमी, युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट दॅट इज अ द फ्युजन ऑफ हॅप्लॉइड गॅमेट विथ द हॅप्लॉइड फिमेल गॅमेट टू प्रोड्यूस एग्स, टू प्रोड्यूस एग दिस नोन ए टू प्रोड्यूस अ डिप्लॉइड झायगोट दिस नोन ॲज अ सिनगॅमी. सिनगॅमी म्हणजे सरळ सरळ एक न्यूक्लियस एक सोबत फ्युजन होते, त्याला सिनगॅमी म्हणतात. हां, आता सेकंड फ्युजन काय होईल, इन केस ऑफ सेकंड फ्युजन द ट्रिपल फ्युजन टेक प्लेस इन विच सेकंड मेल गॅमेट फ्युजेस विथ दिस सेकंडरी न्यूक्लियस, हे इज सेंटरमध्ये आपल्याला एक डिप्लॉइड सेल असते, कारण सुरुवातीला आपण जेव्हा एम्ब्रियो सॅक डेव्हलपमेंट पाहत असतो तेव्हा इथं सेंट्रलमध्ये जी सेल असते ते डिप्लॉइड असते, दोन सेल एकत्र फ्युजन होतात डिप्लॉइड सेल, या डिप्लॉइड सोबत एक मेल गॅमेट फ्युजन होतो, एक मेल गॅमेट डिप्लॉइड सोबत, म्हणजे पहिले जे असते ते टू टू एन असतो, टू एन असते, टू एन नंबर ऑफ सेल, आणि नंतर एक हॅप्लॉइड येते त्याला थ्री एन, थ्री एन म्हणतात, दॅट इज अ टू फॉर्म द प्रायमरी इंडोस्पर्म न्यूक्लियस पी ई एन दॅट डेव्हलप इन टू द इंडोस्पर्म. इथे पाहता आपल्या हे ट्रिपल फ्युजन, म्हणजे पहिला मेल गॅमेट हा एक सोबत फ्युजन होते, दुसरा मेल गॅमेट हा सेकंडरी न्यूक्लियसोबत फ्युजन होते, सेकंडरी न्यूक्लियस म्हणजे डिप्लॉइड असते हे एक हॅप्लॉइड म्हणजे ट्रिप्लॉइड होते, सेंटर त्याला ट्रिप्लॉइड फ्युजन म्हणतात, आणि हे सिनगॅमी म्हणतात, सिनगॅमी आणि ट्रिप्लॉइड फ्युजन असे दोन पार्ट्स त्यामध्ये असतात दिसतात आपल्याला. आणि हा जो पहिला एग्ज डेव्हलपमेंट हे सीड डेव्हलपमेंटसाठी रिस्पॉन्सिबल असते पहिला, आणि सेकंड जो असतो सेकंड हा ट्रिपल फ्युजन, तो त्यापासून इंडोस्पर्म दे
तैयार होतो। ट्रिपल इंडोस्पर्मचे तयार होतो। नाउ दिस हाय दिसते आपल्याला, तो पहिल्या त्याला म्हणतो आपण सिनगॅमी, सेकंड आहे तो ट्रिपल फ्यूजन। असे दोन टाइप, दोन ठिकाणी दोन मेल गॅमेट फ्यूजन होतात म्हणून त्याला म्हणतो आपण डबल फर्टिलायझेशन। दिस डबल फर्टिलायझेशन इज दॅट इज अ फ्यूजन ऑफ वन मेल गॅमेट विथ द एग्स अँड सेकंड मेल गॅमेट विथ द सेकंडरी न्यूक्लियस इन द सेंट्रल सेल टू फॉर्म द ट्रिप्लॉइड वन, त्याला म्हणतात ट्रिपल फ्यूजन। नाव ती ट्रिपल फ्यूजन सेंट्रल जी असते ते त्यापासून इंडोस्पर्म तयार होतो। त्याचं इंडोस्पर्म, ते इंडोस्पर्म जसं सीडच्या बाजूला राहतो इंडोस्पर्म, म्हणजे न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू, त्या न्यूट्रिशन तयार होत असतो, एम्ब्रियो डेव्हलप होत असतो आणि न्यूट्रिशन देत असतो तो इंडोस्पर्म। इंडोस्पर्म असल्याशिवाय एम्ब्रियो डेव्हलप होत नाही प्लांटमध्ये। नाव ते झायगोट डेव्हलप इन टू दॅट एम्ब्रियो, इथे झायगोट फॉर्मेशन होतं, एम्ब्रियो डेव्हलप होतो आणि सेकंड सेलचा येतो इंडोस्पर्म डेव्हलप होतो। नाव आता याच्यात दोन गोष्टी आहेत, जसं आपण सिनगॅमी म्हणजे काय, युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट, हा कोणता आहे जनरेटिव्ह फर्टिलायझेशन। जनरेटिव्ह म्हणजे तिथं एम्ब्रियो डेव्हलप व्हायला, इथे एम्ब्रियो डेव्हलप व्हायला। पण ट्रिपल फ्युजन म्हणजे काय, ट्रिपल फ्युजन इज अ व्हिजिटेटिव्ह फर्टिलायझेशन। व्हिजिटेटिव्ह फर्टिलायझेशन म्हणजे इथं हा डिप्लॉइड सेलला हॅप्लॉइडवर युनियन व्हायला, तर ट्रिप्लॉइड फॉर्मेशन व्हायला अँड ट्रिप्लॉइड, अँड दिस ट्रिप्लॉइड फॉर्मेशन जे होत असेल ते म्हणजे इंडोस्पर्म फॉर्मेशन आहे। हे हा झाला व्हिजिटेटिव्ह पार्ट आणि इथे जे डेव्हलपमेंट झाली हा जनरेटिव्ह, जनरेटिव्ह फर्टिलायझेशन झाला तो जनरेटिव्ह पार्ट, हे इज अ व्हिजिटेटिव्ह पार्ट, इज अ ट्रिपल फ्यूजन। देन हिअर बोथ मेल अँड फिमेल गॅमेट पार्टिसिपेट, देअरफॉर इट डिस्क्राइब ॲज अ डबल फर्टिलायझेशन, म्हणून याला म्हणतात डबल फर्टिलायझेशन। दिस होल प्रोसेस दोन वेज फ्यूजन होते म्हणून त्याला डबल फर्टिलायझेशन असे म्हणतात। ओके, हा इथं सर्वात महत्त्वाचा कन्सेप्ट काय, एक मेल गॅमेट एक सोबत फ्यूजन होतं, दुसरा मेल गॅमेट सेकंडरी न्यूक्लियससोबत फ्यूजन होते आणि ट्रिपल फ्यूजन होत असते। ट्रिपल फ्यूजन झालं त्यापासून इंडोस्पर्म तयार, प्रायमरी इंडोस्पर्म न्यूक्लियस दे वी डेव्हलप इन टू द इंडोस्पर्म, इट इज अ इंडोस्पर्म, दिस इज नोन ॲज अ डबल फर्टिलायझेशन। सिम्पल कन्सेप्ट आहे, समजायला सुद्धा सोपी जाते, ते अवघड काही नाही आतमध्ये। देन आता हा इथपर्यंत झाला आपण तो फ्यूजन, सरळसर काय होईल, पोलन ग्रेन येतात, पोलन ट्यूब फॉर्मेशन करतात, पोलन ट्यूब खाली येत राहते असे, आल्यानंतर मायक्रोपाइल एंडमध्ये एंट्री करते, एंट्री केल्यानंतर सिनर्जिड सेल वॉटर सिक्रेशन ॲब्सॉर्ब करते पोलन ट्यूब आणि रप्चर होते, रप्चर झाल्यानंतर त्यातले मेल गॅमेट रिलीज होतात। एक मेल गॅमेट फिमेल एक सोबत युनियन होते, सेकंड मेल गॅमेट हा सेकंडरी न्यूक्लियससोबत युनियन होतो, इथं ट्रिप्लॉइड फ्युजन होते आणि खाली सिनगॅमी होते, सिनगॅमी आणि ट्रिप्लॉइड फ्युजन, दॅट्स अ डबल फर्टिलायझेशन। सिम्पल एवढंच जे आहे, एवढं सिम्पल कन्सेप्ट आहे, दिस इज दी डबल फर्टिलायझेशन। आता डबल फर्टिलायझेशनचे काय महत्त्व आहे, व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ डबल फर्टिलायझेशन। नाव इन डबल फर्टिलाय व्हॉट हॅपन, इट इज अ टेक्निक फीचर ऑफ द युनिक फीचर ऑफ द एंजियोस्पर्म, एक युनिक फीचर आहे प्लांटमध्ये, ॲनिमलमध्ये घडत नाही आहे। आता याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं आहे, इट इन्शुअर दॅट द पॅरेंट प्लांट इन्व्हेस्ट सीड, इज अ सीड इन्व्हेस्ट करा, इन्व्हेस्ट सीड विथ फूड स्टोर्स, काय असेल सीड फॉर्मेशन करणे आणि फूड विथ फूड स्टोअर, फूड स्टोअर करून ते, जसे आपण एखादं पीक घेतो, क्रॉप्स घेतो, क्रॉप घेतल्यानंतर वेगवेगळे पीक धान्य येते, ते कशासाठी फूड म्हणून यूज केले जाते, इट मे बी द व्हीट ऑर राईस, इज आर न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू फ्यूड बिकॉज ऑफ द इंडोस्पर्म, इंडोस्पर्म असल्यामुळे आपण फ्यूडचा त्याचा वापर करतो। ॲक्च्युली ते फूड जे आहे इंडोस्पर्मपासून तयार होते आणि इंडोस्पर्म कशासाठी असते, या सीडच्या डेव्हलपमेंटसाठी, त्या एम्ब्रियो डेव्हलपमेंटसाठी रोल असतो। म्हणजे याचा एक पहिला सिग्निफिकन्स काय, दॅट इज अ सीड प्रोडक्शन अँड फूड प्रोडक्शन, फूड स्टोरेज हा एक। देन सेकंड जे सिग्निफिकन्स आहे, इट डिप्लॉइड झायगोट डेव्हलप इन टू एम्ब्रियो विच कन्सिक्वेंटली डेव्हलप इन टू द न्यू प्लांट, नवीन प्लांट फॉर्मेशनसाठी डिप्लॉइड झायगोट जे आहे त्यापासून हे नवीन प्लांट फॉर्मेशनसाठी हा एक सिग्निफिकन्स, कारण फर्टिलायझेशनचा मेन रोलच आहे तो न्यू प्लांट फॉर्मेशन, न्यू जनरेशन तयार करण्यासाठी, इट डेव्हलप इन टू द न्यू प्लांट, न्यू जनरेशन तयार करण्यासाठी, न्यू प्लांट फॉर्मेशनसाठी हा सेकंड। एक पहिला आहे सीड फॉर्मेशनसाठी किंवा फूड स्टोअरसाठी, देन सेकंड आहे तो नवीन जनरेशन तयार करण्यासाठी, देन थर्ड सिग्निफिकन्स इज ट्रिप्लॉइड इंडोस्पर्म इज डेव्हलप इन टू द न्यूट्रिटिव्ह इंडोस्पर्म,
न्यूट्रिटिव इंडोस्पर्म टिश्यू, कारण तो इंडोस्पर्म पासून न्यूट्रिटिव टिश्यू आहे. आता न्यूट्रिटिव टिश्यू म्हणजे ते न्यूट्रिशन स्टोअर करणे, आपण आताच पाहिले ते न्यूट्रिटिव टिश्यू ते. त्याचं ट्रिप्लॉइड प्रायमरी इंडोस्पर्म न्यूक्लियस डेव्हलप इन टू न्यूट्रिटिव इंडोस्पर्म टिश्यू, ते न्यूट्रिशन तयार करण्यासाठी. देन नेक्स्ट द सिग्निफिकन्स, इट रिस्टोर द डिप्लॉइड कंडिशन. जसं आपण पाहतो की सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शनचा रोलच तो आहे की इट मेंटेन डिप्लॉइड कंडिशन. सर्व ऑर्गॅनिझम डिप्लॉइड आहेत, डिप्लॉइडपासून गेमेट हॅप्लॉइड तयार होतात, हॅप्लॉइड झाल्यानंतर ते गेमेट युनियन झाल्यावर परत डिप्लॉइड ऑर्गॅनिझम तयार होतो, म्हणजे इट रिस्टोर द डिप्लॉइड कंडिशन. जसे पॅरेंटचे जिनोटाईप्स आहेत, डिप्लॉइड कंडिशन आहे, तेच डिप्लॉइड कंडिशन रिस्टोर करते त्याच्या ऑस्प्रिंगमध्ये किंवा त्याच्या न्यू जनरेशनमध्ये. दॅट्स इट रिस्टोर म्हणजे पुन्हा ती स्टोअर करणार आहे, हॅप्लॉइडचे डिप्लॉइड, रिस्टोर द डिप्लॉइड कंडिशन बाय फ्युजन ऑफ द मेल हॅप्लॉइड मेल अँड हॅप्लॉइड फिमेल गॅमेट्स. त्याला म्हणतो आपण सिनगॅमी. सिनगॅमीच्या प्रोसेसनं ते डिप्लॉइड कंडिशन फॉर्मेशन करते. नाऊ नेक्स्ट वन, त्याचा एक सिग्निफिकन्स आहे, इट अवॉइड पॉली एम्ब्रियोनी. पॉली एम्ब्रियोनी म्हणजे आता समजा एका ओहोल्समध्ये एकच एम्ब्रियो फॉर्मेशन व्हायला, एकच एम्ब्रियो फॉर्मेशन व्हायला, हा कशामुळे तिकून येणाऱ्याचे पोलन रेजरमेंट होते आणि फ्युजन होते. आणि डबल फर्टिलायझेशनमुळे काय होतं की एकदा इथं फर्टिलायझेशन झालं की दुसरा पोलन ग्रेन जर्मिनेट होत नाही, पोलन ट्यूब फॉर्मेशन करत नाही आणि खालपर्यंत येऊन ते पुन्हा डबल फर्टिलायझेशन करत नाही, फर्टिलायझेशनमध्ये परत भाग घेत नाही. इट अवॉइड पॉली एम्ब्रियोनी. पॉली मीन्स मेनी, एक एम्ब्रियोपेक्षा जास्त एम्ब्रियो तयार करू देत नाही एकाच सेलमध्ये, त्याला म्हणजे काय अवॉइड म्हणजे प्रिव्हेंट करते, पॉली एम्ब्रियोनी विच प्रिव्हेंट. जसं इन केस ऑफ ॲनिमल्स इट प्रिव्हेंट पॉली स्पर्मी म्हणून एक असतं, तसं याच्या प्लांटमध्ये आहे पॉली एम्ब्रियोनी. एका वेळेस एकच पोलन ग्रेन फ्युजेस होते फिमेल गॅमेटसोबत, दुसरा पोलन ग्रेन ॲट अ टाईम सेकंड होत नाही किंवा तिसरा होत नाही, म्हणजे त्याच्यावर जर समजा हजारो पोलन ग्रेन बसले असतील फक्त त्यातला एकच पोलन ग्रेन पोलन ट्यूब फॉर्मेशन करते आणि एम्ब्रियोसोबत युनियन होते, त्याला म्हणतो आपण तो दॅट्स ई अवॉइड, दुसऱ्याला एंट्री होत नाही, दॅट्स अ अवॉइड पॉली एम्ब्रियोनी. दिस इज अ कंडिशन ऑफ दिस सिग्निफिकन्स ऑफ द डबल फर्टिलायझेशन. नाऊ हिअर इज द आपलं आहे काय डबल फर्टिलायझेशनचा, वी कॅन सी हियर दॅट.